हॅलो फ्रेंड्स, मी आज आलू टिक्की व्हेज बर्गर बनवणार आहे। त्यासाठी प्रथम आपल्याला अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहेत। ते स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून मळून घ्यायचे आहेत। आता मी इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे। ते मोठ्या खिसणीवरती खिसून घ्यायचे आहेत आपल्याला। बटाटे किसून झाल्याच्या नंतर पॅन मध्ये 2 चमचे तेल घ्यायचे आहे। तेलामध्ये आपल्याला लसूणच्या पाकळ्या 7 ते 8 बारीक चिरून घ्यायचे आहे। त्या जरा परतून घ्यायच्या आहेत 1-2 मिनिटं। त्यानंतर त्यामध्ये अद्रकचा तुकडा 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत। हे व्यवस्थित 1-2 मिनिटं आपल्याला पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे। हे व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत। त्यामध्ये आपल्याला प्रथम हळद घालायची अर्धा चमचा, धना जिरा पूड 2 चमचे घालून घ्यायची आहे, गरम मसाला अर्धा चमचा आणि लाल तिखट 1-1.5 चमचा घालू शकता आणि आमचूर पावडर 2 चमचे घालून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला त्या तेलावरती परतून घ्यायचं आहे गॅस मंद ठेवून। त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी वाटाणा घालून घ्यायचा आहे। हा वाफवलेला वाटाणा आहे किंवा तुम्ही फ्रोझन वाटाणा वापरू शकता। हे परतल्याच्या नंतर त्याला 1-2 मिनिटं व्यवस्थित वाफ येऊन द्यायची आहे झाकण ठेवून। 1-2 मिनिटं झालेली आहेत, व्यवस्थित हे झालेलं आहे। आता यामध्ये आपण जो बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे शिजवून, तो घालून घ्यायचा आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे त्याला। त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। एकजीव करून झाल्याच्या नंतर त्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे। परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता मी त्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे। आता यामध्ये आपण जे पोहे भिजवून मॅश केलेले होते ते घालून व्यवस्थित मिक्स करणार आहेत। हे पोहे आपण बाइंडिंगसाठी घातलेले आहेत। आपल्या आलूच्या टिक्क्या तळताना फुटू नयेत आणि क्रंची व्हाव्यात यासाठी हे पोहे आपण घातलेले आहेत। हे सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे मिश्रण। हे मी चमच्याच्या सहाय्याने मॅश करत आहे, तुम्ही मॅशरने मॅश करू शकता। हे व्यवस्थित एकजीव झाल्याच्या नंतर रूम टेम्परेचरला आल्यावरती एका भांड्यामध्ये काढून त्याच्यावरती झाकण ठेवून ते आपल्याला फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटं थंड व्हायला ठेवायचं आहे। त्यानंतर आपण आलू टिक्कीचं बॅटर बनवून घेणार आहोत। त्यासाठी 1 वाटी मैदा घ्यायचा आहे आपल्याला, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये। हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आणि त्याला थंड पाणी वापरून बॅटर बनवून घ्यायचं आहे।
हे बॅटर जास्त पातळ पण झालं नाही पाहिजे, जास्त दाट पण नाही झालं पाहिजे, मीडियम झालं पाहिजे। आता आपण हे आलू टिक्कीचे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं 15 ते 20 मिनिटं, ते व्यवस्थित झालेलं आहे, ते काढून घेतलेलं आहे। आता हे ब्रेड क्रम्स घेतलेले, ह्याच्यामध्ये मी 1 चमचा काळी मिरी पूड घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे। आता आपण आलू टिक्की बनवून घेऊया। त्याला व्यवस्थित आलू टिक्कीचा शेप देऊन घ्यायचा आहे मिश्रणाला। त्यानंतर ते आपल्याला मैद्याचं आणि कॉर्नफ्लोअरचं जे बॅटर बनवलेलं होतं त्यामध्ये ते व्यवस्थित डीप करून घ्यायचं आहे। डीप करून झाल्याच्या नंतर ते ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचं आहे, कोटिंग करून घ्यायचं आहे सभोवती। ही आपली आलू टिक्की तयार झालेली आहे। आता हे तेल चांगलं कडकडीत तापवून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे आलू टिक्की आपण फ्राय करणार आहोत। ह्या आलू टिक्की व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत। गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे। तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेले आहेत। यात आपले गोल्डन ब्राउन झालेले आहेत आलू टिक्की। आता आपण यांना टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे। त्याचे जे अतिरिक्त तेल असतं ते टिश्यू पेपरमुळे निघून जाईल। आता फ्राय पॅनमध्ये आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि जो आपला टिक्कीचा बन आहे तो त्या बटरवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे एक साईडने। व्यवस्थित दाबून त्याला शेकून घ्यायचं आहे। आता व्यवस्थित भाजलेला आहे। आता आपण त्याचे सेटिंग करूया बर्गरची। त्यासाठी पहिला आपल्याला बर्गर मेयोनीज लावून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यावरती कांद्याचे स्लाइस टाकून घ्यायचे आहे। वरून टोमॅटोची स्लाइस ठेवायची आहे। त्याच्यावरती आपल्याला लॅटूसची पानं ठेवून घ्यायची आहे। वरती आपल्याला आलू टिक्की ठेवायची आहे। यावरती आपण आता चीज स्लाइस घालून घेणार आहोत। आपला बर्गर तयार झाला। आलू टिक्की घरच्या घरी खूप छान लागते, नक्की करून पहा आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू माझ्या नव्या व्हिडिओमध्ये।